श्रुती इंजिनियर्स, रोटरी क्लब ऑफ सोलापूर, MIDC, तेजज्ञान फाउंडेशन आणि MIDC पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ अक्कलकोट रोड MIDC येथील श्रुती इंजिनियर्समध्ये आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिराचे हे सलग 15वे वर्ष आहे. शिबिरात एकूण 351 रक्त बॅग संकलन करण्यात आले. सोलापूरचे पोलीस आयुक्त श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष गायकवाड, MIDC पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली यांच्या उपस्थितीत पोलीस आयुक्त राजन माने यांनी फीत कापून शहीद अशोक कामटे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्रुती इंजिनियर्सचे परशुराम रापेल्ली परिवार, रोटरी MIDCचे अध्यक्ष चावर्क बुरगुल, सचिव अशोक मांदवाद, श्री अंबादास गड्डम, गोपाल रापेल्ली, सिद्धेश्वर गड्डम, तेजज्ञान फाउंडेशनचे सचिन शिंदे, गणेश हिराबत्ती, राहुल सुतकर, विजयकुमार जवळगी, रघुनाथ उडता, सुजाता गुटपल्ली, इरप्पा लातुरे आणि बोल्ली रक्तपेढीचे सचिव अशोक इंदापुरे, राजाराम देवसानी, जनसंपर्क अधिकारी श्रीनिवास रिकमले, संजीव चिप्पा आदी उपस्थित होते.